नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. ABP माझामध्ये जगभरातल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. आत्ता आपण जे लाईव्ह करत आहोत ते राजकीय अंगाने न पाहता आत्ता सर्वोच्च न्यायालयामध्ये जी एक लीगल बॅटल सध्या सुरू आहे त्या कायदेशीर लढाईचा आधार काय आहे, काय मुद्दे घेऊन श्री एकनाथ शिंदे आणि त्यांचे सहकारी असलेले आमदार हे सर्वोच्च न्यायालयामध्ये पोहोचलेले आहेत. आणि ही पिटिशन असल्यामुळं रिस्पॉन्डंटचा जो डिफेन्स आहे तो जो काही असेल तो सर्वोच्च न्यायालयामध्ये आपल्याला थोड्याच वेळामध्ये कळेल. परंतु असं आहे की पत्रकारितेमध्ये आल्यानंतरच्या दीर्घ काळामध्ये ह्या गेल्या 2-2.5 वर्षामध्ये ज्या काही राजकीय घडामोडी महाराष्ट्रामध्ये घडत आहेत त्यातून अनेक गोष्टी नव्याने कळत आहेत, नवे संदर्भ आपल्याला लागतात. पण सोबतच तुम्हाला कायद्याचा किती अभ्यास करावा लागणार आहे त्याचीही जाणीव वारंवार होत राहते. जसं की आपण विधिमंडळाच्या सगळ्या नियमावलीची पुस्तिकाच आणून ठेवलेल्या आहेत आणि त्याचं आपण वेळोवेळी विश्लेषण करत असतो. आणि म्हणून आपण हे पहिल्यांदा सांगितलं की शिंदे गट जो आहे त्या गटाला स्वतंत्रपणे गट म्हणून मान्यता घेण्याची सुद्धा गरज नाही आहे. कारण अँटी डिफेक्शन लॉमध्ये जर 2/3 मेजॉरिटी असेल तर एखादा व्यक्ती किंवा त्या व्यक्तीचा समूह हा स्वतंत्र आपलं अस्तित्व राखू शकतो. पण आता हे सगळे मुद्दे घेऊन माझ्या हातामध्ये हे संपूर्ण जे त्यांची याचिका आहे त्या याचिकेची प्रत आहे. आणि म्हणून आपण लेयर बाय लेयर एक एक मुद्दे घेऊन हे सांगण्याचा प्रयत्न करू की एकनाथ शिंदे यांचा जो गट आहे तो गट नेमकी काय भूमिका घेऊन सर्वोच्च न्यायालयामध्ये पोहोचलेला आहे. 11:30च्या दरम्यान सर्वोच्च न्यायालयामध्ये या याचिकेवरती सुनावणीला सुरुवात होईल. आणि म्हणून आपल्याला हे यातला प्रत्येक लिगल छोटा ॲस्पेक्टसुद्धा यासाठी समजून घ्यायचा आहे की माझ्या मते हे लँडमार्क जजमेंट असेल. कारण शिवसेनेच्या आजवरच्या वाटचालीमध्ये सुद्धा एवढं मोठं डिफेक्शन, एवढी मोठी बंडखोरी कुठेही झालेली नव्हती. महाराष्ट्राच्याच नव्हे तर भारताच्या इतिहासामध्ये जर आंध्र प्रदेशचं उदाहरण सोडलं तर इतक्या मोठ्या संख्येनं हे आमदार सोडून गेलेत आणि त्यांनी स्वतःचं अस्तित्व हे सगळ्या पातळीवरती दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. असंही झाल्याचं NT रामारावचा संदर्भ जर सोडला आपण तर ते फारसं पाहण्यात नाही. आणि अलीकडे तर म्हणजे ज्याला कंटेम्पररी पॉलिटिक्स आपण म्हणतो त्या कंटेम्पररी पॉलिटिक्समध्ये तर हे उदाहरण हे वानगी दाखल ठरणार आहे. आणि इथून येणारं जजमेंटसुद्धा लँडमार्क जजमेंट असेल. आणि म्हणून आपण प्रत्येक गोष्ट या याचिकेतली त्यांचं काय म्हणणं आहे आणि त्याच्यावरती त्यांनी जे दावे केलेले आहेत ते दावे काय सांगतात हे आपण बघूया. इन द सुप्रीम कोर्ट ऑफ इंडिया सिव्हिल ओरिजिनल ज्युरिडिक्शन रिट पिटिशन नंबर सो अँड सो अंडर द आर्टिकल 32 ऑफ द कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया. आता ही जी आहे ती अनव्हेरीफाईड कॉपी आहे माझ्या हातामध्ये, पण ही याचिका ऑलरेडी सबमिट झालेली आहे. त्यामुळं आपण असं म्हणू शकतो की हीच ती मूळची याचिका आहे की ज्या याचिकेवरती सुनावणी सुरू आहे. आय रिपीट, जो रिस्पॉन्डंट आहे म्हणजे महाराष्ट्र सरकार आहे त्यांचा याबद्दलचा जो काही म्हणणं आहे, जे काही दावा आहे ते कोर्टामध्ये आपल्याला कळणार आहे त्यांनी काय स्टँड घेतला. कारण जे भारतातले जे ब्रिलियंट माइंड आहे त्यातले जे कायदेतज्ञ आहेत ते हरीश साळवेपासून ते कपिल सिब्बलपर्यंत ही सगळी मंडळी एकमेकांच्या विरोधात येतील आणि तिथे आर्ग्युमेंट होईल, ती होईलच. पण मुळात याचिका काय आहे ते समजून आपण घेतलं की मग आपल्याला बऱ्याच गोष्टी पुढे न्यायालयामध्ये जे काही झालं त्याचे अर्थ लावता येतील. पहिल्यांदाच मला असं आश्चर्य वाटलं की हे जे म्हटलं जात होतं की या बंडखोर गटानं हा यांचा पाठिंबा का नाही काढून घेतला, तर मला इथे रेफरन्सेस वाचत असताना असं म्हटलं आहे या याचिकेमध्ये की या बंडखोर गटानं या सरकारचा पाठिंबा काढून घेतलेला आहे आणि म्हणून हे सरकार हे अल्पमतामध्ये गेलेलं आहे. मी जरा व्हॉट्सॲपवरती एक्झॅक्टली काय वर्डिंग आहे या याचिकेमध्ये की बंडखोर गटानं कसा पाठिंबा काढून घेतला आहे ते मी तुम्हाला सांगतो आणि मग आपण तपशीलवार या संदर्भातलं जे काही म्हणणं आहे ते आपण म्हणणं हे करू. याच्यात याचिकेत असं म्हटलेलं आहे, फर्दर मोर इट इज कॉमन नॉलेज दॅट द करंट गव्हर्नमेंट इन द स्टेट ऑफ महाराष्ट्र लेड बाय महाविकास आघाडी alliance has lost the majority in the house as 38 of the members of the Shiva Sena legislature party have withdrawn their support, thus bringing it below the majority in the house. However, the MBA government continues to misuse the office of the deputy speaker to ensure that it remain in power बाय व्हॉट्सएवर मीन्स नेसेसरी. आता हे पहिल्यांदाच माध्यमामध्ये येतं आहे की या याचिकेमध्ये म्हटल्याप्रमाणे हा जो बंडखोर गट आहे जो स्वतःला शिवसेनेचा अधिकृत पक्ष म्हणतोय, लेजिस्लेटर पार्टी म्हणतोय, त्यांनी केव्हा पाठिंबा काढून घेतला. कारण आजपर्यंत माध्यमामध्ये हे कुठेही आलेलं नाही आहे. त्यामुळे हे पहिल्यांदा दिसतं की याचिकेमध्ये असं म्हणण्यात आलेलं आहे की या शिवसेनेच्या गटानं या सरकारचा पाठिंबा काढून घेतलेला आहे आणि म्हणून हे सरकार हे अल्पमतामध्ये आलेलं आहे.
सो ही पिटिशनची कॉपी आहे इन द मॅटर ऑफ कोणासाठी एकनाथराव संभाजी शिंदे हू इज द पिटिशनर वर्सेस डेप्युटी स्पीकर अँड अदर्स रिस्पॉन्डंट. आता हे जे आहे या कॉपीमध्ये साधारणपणे 167 पानं आहे, ज्याच्यातली मुख्य जी पिटिशन आहे ती पुढे आपल्याला येईल. सिनॉप्सिस आपण ज्याला म्हणतो की ज्यातला मुख्य जो मुद्दा आहे तो मुख्य मुद्दा काय आहे तिथून आपली सुरुवात होते. मुळामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी म्हणजे भारतीय राज्यघटनेतल्या कुठल्या कुठल्या अनुच्छेदाच्या आधारावरती ही पिटिशन आहे. सेंट्रल ॲक्ट कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया सेक्शन आर्टिकल 14 फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन 21 179 स्टेट रूल मेंबर ऑफ महाराष्ट्र लेजिस्लेटिव्ह असेंब्ली डिस्क्वालिफिकेशन ऑन द ग्राउंड ऑफ डिफेक्शन रूल्स 1986 जो श्री राजीव गांधी हे पंतप्रधान असताना तो बनवण्यात आलेला होता आणि तो सुरुवातीला 1/3 मेजॉरिटीने जरी डिफेक्शन झालं तरी ते मान्य केलं जात होतं, पण वाजपेयी यांच्या काळामध्ये ते 2/3 झालं आणि म्हणून या क्षणाला 37 हा जो आकडा आहे एकनाथ शिंदे यांच्याकडचा तो फार महत्त्वाचा आहे. पिटिशनर कोण कोण आहेत तर एकनाथ संभाजी शिंदे हे एकटे पिटिशनर आहेत त्याच्यामध्ये. आणि ही भरभक्कम अशी जी याचिका आहे ती मी पुन्हा पुन्हा सांगते की महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासामध्ये या याचिकेचं महत्त्व हे फार अधिक असणार आहे. आणि कायद्याच्या अंगाने ज्यांना अभ्यास करायचा आहे त्यांनी फक्त कायद्याच्या अंगाने आत्ता मी जे एक्सप्लेनेशन करत आहे ते बघायला पाहिजे, कारण इथे राजकीय अभिनिवेश कोणाचा असेल तो त्यांनी बाजूला ठेवावा. जे काही बॅटल आत्ता सुरू आहे ते कोर्टामध्ये आहे. आता याच्यातली जी सिनॉप्सिस आहे काय म्हणताय की पिटिशनरचं काय म्हणणं आहे याच्यामध्ये की ज्याच्यावरती आता लिगल खूप गोष्टी येणार आहेत ते आपण समजून घेतलं तर मग आपल्याला कळेल की कोर्टामध्ये कपिल सिब्बल जे बाजू मांडतील ती काय असेल, श्री हरी साळवे हे जे बाजू मांडतील ते काय असेल, श्री महेश जेठमलानी हे जे बाजू मांडतील त्याचा आधार काय. सोप्या मराठीमध्ये हे सांगण्याचा माझा प्रयत्न आहे की कारण आपल्याला कायद्याच्या सगळ्या गोष्टी सोप्या पद्धतीनं सांगता येतात आणि ते समजून पण घ्यायला हव्या. द पिटिशनर हेअर इन is constrained to invoke the jurisdiction of this honorable court article 32 of the Constitution of India, challenging the arbitrary and illegal exercise of provision of the member of the Maharashtra Legislative Assembly कंसामध्ये disqualification on the ground of defection rules 1986 herein after referred as the MLA defection rule. पहिला जो मुद्दा आहे तो अँटी डिफेक्शन लॉनुसार जी काही कारवाई महाराष्ट्रातनं सध्या सरकारच्या वतीनं सुरू आहे सोप्या भाषेमध्ये त्याला त्यांनी चॅलेंज केलेलं आहे बाय द रिस्पॉन्डंट नंबर 1 which is the completely violation of the article 14 and 19(1) G of the Constitution of India as well as the illegal and unconstitutional action of the deputy speaker insofar as recognizing Mr. Ajay Chaudhary as the leader of Shiv Sena legislature party despite the said request being admittedly made by a minority faction of the SSLP. शिवसेना पक्षातल्या अल्पमतातल्या घटकानं श्री अजय चौधरी यांना जी मान्यता घेण्यासाठीचा अर्ज केला होता आणि ज्याला डेप्युटी स्पीकरनी उपाध्यक्षांनी मान्यता दिली हेही अनकॉन्स्टिट्युशनल आहे असं या याचिकेतलं म्हणणं आहे. द सेड रिस्पॉन्डंट नंबर 1 इवन आफ्टर बिलॉंगिंग टू मायनॉरिटी फॅक्शन ऑफ द SSLP हॅज ऑल्सो फाइल्ड अ पिटिशन अंडर रूल 6 ऑफ MLA डिफेक्शन रूल सीकिंग डिस्क्वालिफिकेशन ऑफ द पिटिशनर अंडर पॅरा 2 कंसात A1 ऑफ द 10th शेड्यूल ऑफ द कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया फॉर विच द पिटिशनर रिसीव्ड नोटिस dated 25th May, impugned notice hereafter called as a impugned notice from the respondent number 1 which was signed by the respondent number 2. म्हणजे उपाध्यक्षांनी श्री एकनाथ शिंदे यांना जी नोटीस बजावलेली आहे जी शेड्यूल 10 प्रमाणे आहे त्यालाही त्यांनी चॅलेंज केलेलं आहे. आय अगेन सेइंग दिस टू यू की हे फक्त तुम्ही कायद्याच्या चौकटीमध्ये बघा, कारण इथे काय याचिका आहे याच्यावरती अक्षरशः किस पडणार आहे सर्वोच्च न्यायालयामध्ये. त्यामुळे तुम्ही आणि मी हे आधी समजून घेऊ की मूळची याचिका काय आहे, त्यातले दावे काय आहेत आणि त्याला चॅलेंज कुठल्या पातळीवरती केलं जाते. द सम अँड सबस्टान्सेस ऑफ द पिटिशनर्स केस इज फॉलोज. त्यांचं असं म्हणणं आहे की हे कशाच्या आधारावरती आमचं पिटिशन आहे. समन डेटेड 25th June 2020 issued by the respondent number 1 म्हणजे डेप्युटी स्पीकर on the disqualification petition filed by the respondent number 4 under 10th schedule of the Constitution of India. The petitioner is aggrieved by the notice summoned dated 25th of June as the same as grossly illegal, unconstitutional and utter disregard of the judgment of the Honorable Court in the matter of Nabam Rabia and Bamang Flexi versus Deputy Speaker Arunachal Pradesh. म्हणजे उपाध्यक्षांनी श्री एकनाथ शिंदे आणि इतरांना डिस्क्वालिफाईड करण्यासाठी जी नोटीस बजावलेली आहे ती इल्लिगल आहे, अनकॉन्स्टिट्युशनल आहे. त्याचं कारण असं आहे की 2016 सालचं जे माननीय सर्वोच्च न्यायालयाचं जे निकालपत्र आहे अरुणाचल प्रदेश संदर्भातलं त्याचं इथे कुठेतरी व्हायोलेशन झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण फार आणखी जायला नको.
दॅट द सेंट ऑफ ऑनरेबल स्पीकर इज वॅकंट. ओके फाईन. आता हा खरा मुद्दा आहे की ज्या मुद्द्यावरती मला असं वाटतं की ही पिटिशन पूर्णपणे बेस्ड आहे. त्या मी वाचलेली आहे पण रिपीट आपण आपल्यासाठी म्हणून ती समजून घेऊ. दॅट द सीट ऑफ ऑनरेबल स्पीकर इज वॅकंट सिन्स श्री नाना पटोले रिझाईन फ्रॉम द ऑफिस इन फेब्रुवारी 2021. मी काल पृथ्वीराज चव्हाण यांच्या काही मुलाखती बघितल्या तेव्हा ते असं म्हणाले होते की आम्ही म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना हे फार चिडले होते की जेव्हा श्री नाना पटोले यांनी राजीनामा दिला. हे ऑफिशियली कन्फर्मेशन आहे श्री पृथ्वीराज चव्हाण यांचं, पण फेब्रुवारी 2021 पृथ्वीराज चव्हाण नाना पटोले यांनी राजीनामा दिल्यानंतर अध्यक्षपद हे रिक्त आहे. Thus, there is no authority who can adjudicate upon the disqualification petition under which the impugned notice has been issued to the petitioner. त्यामुळे अध्यक्षपद हेच रिक्त असल्यामुळं तुम्हाला अशा पद्धतीचं आम्हाला डिस्क्वालिफिकेशन करता येणार नाही असं त्यांनी सुरुवातीला हा स्टँड घेतला आहे. Apart from the above constitutional limitations that the Deputy Speaker faces in deciding the present disqualification, the petitioner most respectfully submits that the disqualification petition filed the respondent number 1 who himself has no authority to do so. म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की उपाध्यक्षाला हे अधिकारच नाही आहेत की डिस्क्वालिफिकेशन ही कशाच्या आधारावरती करायची. हे श्री एकनाथ शिंदे यांनी जे न्यायालयामध्ये दाखल केलेले याचिका आहे त्याचं सिनॉप्सिस आहे. याच्यावरती डिफेन्स लॉयर म्हणजे जे आत्ता महाराष्ट्र विकास आघाडीकडनं शिवसेनेकडनं जी काही पिटिशनला डिफेन्स केला जाईल तो भाग पूर्णपणे वेगळा आहे. पण मुळात हे समजून आपण घेऊ की त्यांचं काय म्हणणं आहे याच्यामध्ये. इट इज सबमिटेड दॅट मिस्टर प्रभू claiming to be the chief whip is no longer holds the said post and therefore has no legal authority to maintain the said petition under the 10th schedule of the Constitution of India. श्री प्रभू यांची जी नियुक्ती झालेली आहे ती प्रतोद म्हणून ती त्यांना मान्य नाही आहे. Pertinently, on 21st of June 2022, the majority member of the Shiva Sena legislative party held a meeting and passed a resolution appointing Mr. Bharat Gogavle as the chief whip of the Shiva Sena legislative party and also reaffirmed the petitioner herein as the Gataneta, leader of the Shiva Sena legislative party. त्यांचा स्टँड असा आहे की आमचा कुठलाही स्वतंत्र गट नाही, आम्हीच शिवसेना आहोत आणि आम्ही 21 जून या दिवशी 21 जून तारखेला आम्ही एक गटाची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये असं ठरलं की श्री एकनाथ शिंदे हे आमचे गटनेता आहेत आणि आम्ही मग या संदर्भातलं जे रिझोल्युशन आहे ते पास केलं. द पिटिशनर सबमिट्स दॅट द व्हीप contemplated under the paragraph 2 of the 10th schedule is for a vote on the floor of the house and no whip could have been issued for a meeting admittedly held outside the house. बघा कायद्याचा किती इथे कीस पडला आहे. पहिलं काय म्हणणं आहे अध्यक्षाला अधिकार नाही. दुसरं काय म्हणणं आहे की आम्हीच खरे शिवसैनिक म्हणजे शिवसेना लेजिस्लेटिव्ह पार्टी आहोत कारण आम्ही 21 तारखेला बैठक घेतलेली आहे त्यात श्री एकनाथ शिंदे यांना नियुक्त केलेलं आहे आणि आता आम्ही असं म्हणतो आहोत की त्याच्यानंतरच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्या बेकायदेशीर आहेत. इन द पिटिशनर सबमिटेड दॅट द व्हीपच लागू होत नाही कारण आम्ही असं कुठलंही मतदान आपण ते नीटच समजून घेऊ. द पिटिशनर सबमिट्स दॅट द व्हीप कंटेम्प्लेटेड अंडर पॅराग्राफ 2 ऑफ द 10th शेड्यूल इज फॉर अ वोट ऑन द फ्लोर ऑफ द हाऊस अँड नो व्हीप कुड हॅव बीन इश्यूड फॉर द मीटिंग ॲडमिटेडली हेल्ड आउटसाइड द हाऊस. सभागृहाच्या बाहेर जर कुठेही अशा पद्धतीची मीटिंग बोलवली असेल तर त्याला व्हीप लागू होत नाही अशा पद्धतीचा या याचिकेतला त्यांचं म्हणणं आहे. द पिटिशनर सबमिट दॅट अ मीटिंग ऑफ द पार्टी no connected with business or vote on the floor of the house cannot be converted into a weapon to disqualify duly elected member under the grab of the 10th schedule. 10th schedule प्रमाणे जर सदनाच्या बाहेर अशा पद्धतीची मीटिंग होत असेल तर त्याला व्हीप लागू होत नाही आणि म्हणून एक शस्त्र म्हणून अशा पद्धतीनं याचा वापर करून आम्हाला डिस्क्वालिफाईड करता येणार नाही. फर्दरमोर the Maharashtra Legislative Assembly has framed the member of the Maharashtra Legislative Assembly disqualification on the ground of defection rules 1986 under the paragraph 8 of the 10th schedule to the Constitution of India. Rule 6 deals with the disqualification. Petitioners of the Rule 6 requires agreed disqualification petition to contain a concise statement of material facts. म्हणजे त्याच्यामध्ये जे मूलभूत फॅक्ट्स आहेत त्या फॅक्टचा तिथे आधारच नाही आहे कारण महाराष्ट्र विधिमंडळाचे जे नियम आहेत ते नियम त्याला लागू होत नाहीत. अ बेअर पर्स्युल ऑफ द डिस्क्वालिफिकेशन पिटिशन इज फाइल्ड अगेन्स्ट द पिटिशनर वुड शो दॅट कॉन्स्पिक्युअसली ॲबसेंट ऑन द सेम आर एनी अवर्टमेंट मच लेस मटेरियल avertments to conclusively show that the petitioner has incurred any disqualification under paragraph 2 of the 10th schedule. It is a case of respondent number 5 that the absence from the meeting allegedly held on 21st June and 22nd June amount to the disobedient
disobedience of the alleged whip issue by the respondent number 1. म्हणजे त्या ज्या मीटिंग झाल्या ज्याला की उपाध्यक्षांनी सांगितलं की तुम्ही त्या मीटिंगला उपस्थित नव्हता, तर त्यांचं असं म्हणणं आहे की मुळात हे सगळं जे आहे ते बेकायदेशीर आहे. दॅट द पासिंग रेझोल्युशन रिफॉर्मेशन ॲज अ पिटिशन ॲज द लीडर ऑफ SSLP, द petitioner and odd members have engaged in activity against the party. It is the most respectful submitted that none of the aforesaid grounds would qualify under paragraph 2 of the 10th schedule of the constitution as India of the ground of disqualification. ते पुन्हा पुन्हा म्हणतात त्यांच्या याचिकेमध्ये की आम्हाला या शेड्यूल 10 प्रमाणे तुम्ही जो मुद्दा मांडलेला आहे त्याप्रमाणे आम्हाला डिस्क्वालिफाईड करता येणार नाही. आणि हे फार महत्त्वाचं आहे. ही गोष्ट जोपर्यंत आपण समजून घेणार नाही की याचिका नेमकी काय आहे, एक अध्यक्ष नाही आहे, दुसरा उपाध्यक्ष आहेत, त्यांना ते अधिकार नाही आहेत, शेड्यूल 10 प्रमाणे डिस्क्वालिफाईड करण्यासंदर्भातले जे निकष आणि नियम आहेत त्याच्यामध्ये आम्ही बसत नाहीत. शिवसेना म्हणजे आत्ताची जी श्री उद्धव ठाकरे यांच्याकडची शिवसेना आहे त्याच्या प्रतोदनी जी नोटीस बजावलेली आहे ती सभागृहाच्या बाहेरच्या गोष्टीसाठी आहे आणि त्यामुळं शेड्यूल 10 प्रमाणे डिस्क्वालिफिकेशनचा जो मुद्दा आहे तो इथे लागू होत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. Notice summoned dated 25th of June is violation of the Article 14 of the Constitution of India. The disqualification notice is a classic example of the Deputy Speaker acting hands in glove with the government in an attempt to hastily disqualify the petitioner along with other supporters. हा मात्र थेटपणे आक्षेप घेतलेला आहे उपाध्यक्षावरती, कारण अध्यक्ष हे क्वाशी ज्युडिशियल बॉडी आहेत. म्हणजे संसदेचा सभापती किंवा महाराष्ट्र विधिमंडळाचा सभापती यांनी त्याच आमदारातनं निवडून आल्यानंतर नॉन पार्टिनंट अशी भूमिका घ्यावी असं अपेक्षित असतं. तसं होत नाही हे आपल्याला माहिती आहे. मग ते सरकार भाजपचं असो किंवा शिवसेनेचं असो, पण या याचिकेमध्ये असा दावा करण्यात आलेला आहे की हे जे काही आहे सध्याचे उपाध्यक्ष हे सरकारच्या बाजूनी काम करताना दिसत आहेत. आता गव्हर्नरबद्दल तर एक स्वतंत्र चर्चा होऊ शकते. द डिस्क्वालिफिकेशन रूल्स इन द महाराष्ट्र लेजिस्लेटिव्ह असेंब्ली रूल्स आर सॉफ्ट टू बी कम्प्लिटली बायपास्ड. महाराष्ट्र सरकारचे जे नियम आहेत ते त्यांनी इथे बायपास केले आहेत. अ पर्स्युल ऑफ द डिस्क्वालिफिकेशन नोटीस डेटेड 25th of June वुड शो दॅट द पिटिशनर हॅज बीन ग्रँटेड मेअरली 48 hours. हा त्यातला बेस आहे. फक्त 48 तासाची नोटीस तुम्ही आम्हाला दिलेली आहे आणि त्याच्यात असं सांगितलं की तुम्ही उत्तर द्या. त्यात पुढं ते काय म्हणतायत, टू रिप्लाय द सेम रूल 7. बघा किस फार पडणार आहे या गोष्टीचा, आणि म्हणून म्हणतो की मी हे सगळं समजून घ्यायला हवं. आता 48 तासाच्या आक्षेपावरती त्यांनी पुढचा नियम काय सांगितला आहे बघा. टू रिप्लाय टू द सेम रूल 7 कंसात 3 कंसात पुन्हा बी ऑफ द डिस्क्वालिफिकेशन रूल रीड्स ॲज अंडर. हे फार महत्त्वाचं ठरू शकतं. डिफेन्सलाही याच्याबद्दल काहीतरी सांगावं लागेल की त्यातला रूल काय सांगतो की तुम्हाला डिस्क्वालिफाईड करायचं असेल तर कधी. इफ द पिटिशनर कंप्लायज विथ द रिक्वायरमेंट ऑफ द रूल 6, द स्पीकर शॅल कॉज कॉपीज ऑफ द पिटिशन अँड ऑफ द annexure thereto to the forwarded A to the member in relation to whom the petition has been made. हो ठीक आहे. ज्यांच्या विरोधामध्ये अध्यक्षांना असं वाटतं की डिस्क्वालिफाईडची कारवाई करायची त्यांना त्यांनी नोटीस द्यायची. पुढे वेदर सच मेंबर बिलॉंग्स टू एनी लेजिस्लेटिव्ह पार्टी अँड सच पिटिशन हॅज नॉट बीन मेड बाय द लीडर देअर ऑफ ऑल्सो टू सच लीडर. आणि पुढं त्यांनी फार त्याला बोल्ड केलं त्या पिटिशनमध्ये, कारण त्यांना असं सांगायचं आहे न्यायाधीशांना की हे फार महत्त्वाचं आहे. अँड सच मेंबर ऑफ लीडर शॅल विदिन 7 days of the receipt of such copies or within a such further period as the speaker may for sufficient cause allow forward his comment in within thereon to the speaker. म्हणजे त्यांनी 7 दिवसाच्या आत 7 दिवसाची जी मुदत द्यायची होती ती दिलेली नाही आणि त्याचा जो एम्फेसिस आहे तो त्याच्याबद्दल त्यांनी जोडला आहे. म्हणजे 7 दिवस तरी किमान आम्हाला संधी द्यायला पाहिजे होती, पण तुम्ही 48 तासामध्ये ते उत्तर द्यायला सांगताय. इट वूड देअरफॉर, पुढं त्यांचं असं पिटिशनमध्ये म्हणणं आहे, बी क्लिअर दॅट अ पर्सन सॉफ्ट थ्रू द डिस्क्वालिफिकेशन अंडर द रूल्स इज एंटायटल्ड टू अ पिरियड ऑफ ॲटलीस्ट 7 days फर्दर एक्सटेंडेबल बाय द स्पीकर टू सबमिट हिज कॉमेंट ऑन द डिस्क्वालिफिकेशन पिटिशन. क्लिअर. आता जी डिस्क्वालिफिकेशन पिटिशन आलेली आहे त्याच्यामध्ये याचिकाकर्त्या श्री एकनाथ शिंदे यांचं असं म्हणणं आहे की त्याची खरं तर 2 म्हणणे आहेत, ते पुढे आपण बघूया. त्यांचं पहिलं म्हणणं असं आहे की तुम्ही आम्हाला 7 दिवसाची मुदत द्यायला हवी होती आणि पुन्हा सभापतीला वाटलं तर ती जी मुदत आहे ती आणखी त्यांनी पुढे वाढवायला पाहिजे होती, पण या केसमध्ये तुम्ही फक्त 48 तासामध्ये ते सांगताय. दिस पिरियड ऑफ 7 days इज सॉफ्ट टू बी illegally curtailed by the granting the petition merely 48 hours to rely to the disqualification petition, which is nothing but an eyewash to put a facade of compliance of the rules. The petitioner therefore submit that the disqualification notice dated 26th June
is completely malified and arbitrary and therefore violation of the Article 40 of the Constitution of India and has been issued with the premeditated mindset to illegally disqualify the petitioner. त्यांचं असं म्हणणं आहे की जी सेट मुदत होती 7 दिवसाची त्याच्यात तुम्ही आम्हाला म्हटलंच नाही की 7 दिवसाच्या आत तुम्ही उत्तर द्या. मला वाटतं की हे एक्सक्लुझिव्हली तुम्ही बघत आहात त्यातले प्रत्येक तपशील खूप मोठी आहे पिटिशन ही. जेवढी सांगणं गरजेचं आहे तेवढं आपण सांगू समजून घेऊ. 48 तासामध्ये तुम्ही का नोटीस दिली? 48 तासाच्या ऐवजी 7 दिवस जो ठरलेला काळ आहे तो तुम्ही का नाही पाळला असं त्याचं म्हणणं आहे. नोटीस डेटेड 21 जून issued by the respondent number 1 म्हणजे सभापती i.e. the deputy speaker yes is illegal, unlawful, non-honest and passed without jurisdiction. Furthermore, the petitioner is also challenging the order letter purportedly passed on 21 June whereby the respondent number 1 has recognized respondent number 5 as the Gataneta, leader of the Shiva Sena legislative party. It is submitted that the said order is completely unlawful and illegal as admittedly the said order passed by the respondent number 2. आता हे आपण सगळं लक्षात घेतलं आणि मी जे म्हणालो की कदाचित पहिल्यांदाच हे माध्यमाच्या समोर येत आहे की या याचिकेमध्ये असं म्हटलेलं आहे की या सरकारचा पाठिंबा आम्ही काढून घेतला आहे. इथं असं आहे द रिस्पॉन्डंट नंबर 1 म्हणजे जे उपाध्यक्ष डिस्पाईट बिंग कम्प्लिटली अवेअर की ज्यांना हे माहिती आहे ऑफ द फॅक्ट दॅट मोर दॅन 2/3 मेजॉरिटी ऑफ द मेंबर्स ऑफ द शिवसेना लेजिस्लेटिव्ह पार्टी सपोर्ट द पिटिशनर and have reaffirmed him as a Gataneta, leader of the party by their resolution dated 21 June as well as the subsequent affirmation by way of affidavit. म्हणजे उपाध्यक्षांना हे पूर्ण माहिती आहे की गटनेता म्हणून कुणी 2/3 मेजॉरिटीने कुणाची निवड केलेली आहे. इट इज फर्दर सबमिटेड दॅट द while the said order is dated 21 June, the same was published in the media only on 24 June. Further, the petitioner was not even given any notice before passing the said order despite being himself being the गटनेता leader of शिवसेना legislative party. म्हणजे शिवसेनेच्या वतीनं ज्यांना गटनेता म्हणून नियुक्त केलं गेलेलं आहे त्यांच्या नियुक्ती संदर्भात 21 तारखेला विनंती आली, 24 तारखेला त्यांनी ती मान्य केली आणि जे मूळचे गटनेता म्हणजे जे 2/3 मेजॉरिटीने नियुक्त केलेले गटनेता म्हणजे श्री एकनाथ शिंदे यांना मात्र श्री नरहरी झिरवळ म्हणजे ह्या कॉन्टेक्स्टमध्ये उपसभापती त्यांनी मात्र कुठल्याही पद्धतीनं या संदर्भामध्ये त्यांना कळवलंच नाही. दस द इम्प्युन ऑर्डर डेटेड 21 जून पास्ड बाय द रिस्पॉन्डंट नंबर 1 रिकॉग्नायझिंग रिस्पॉन्डंट नंबर 5 ॲज द गटनेता लीडर ऑफ द शिवसेना लेजिस्लेटिव्ह पार्टी इज लायबल टू बी सेट असाइड विथ इमिडिएट इफेक्ट. म्हणजे आता ह्यातला दुसरा मुद्दा आहे ह्याच्या पिटिशनमध्ये की शिवसेनेच्या वतीनं ज्यांची गटनेता म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे त्यांची नियुक्ती रद्द करावी. पहिले पिटिशन अशी आहे की जी डिस्क्वालिफिकेशनची नोटीस इश्यू झालेली आहे ती चुकीची आहे, मग त्याला बाकीच्या सगळ्या गोष्टी त्यांनी जोडलात. आता दुसरी इथे आपल्याला कळतं की ते असं म्हणतात की याच्यामध्ये जे शिवसेनेनं नियुक्त केलेले जे गटनेता आहेत त्यांचं रिमूव्हल करावं. फर्दर मोर इट इज कॉमन नॉलेज दॅट द करंट गव्हर्नमेंट, आता हे फार महत्त्वाचं आहे की पहिल्यांदाच माध्यमासमोर येतं आहे कारण हा प्रश्न अनेक जणांना पडला होता की जर तुमच्याकडे नंबर्स आहेत तर तुम्ही नंबर्स असताना सुद्धा या सरकारचा पाठिंबा का काढून घेत नाही. तर इथे ते पहिल्यांदा त्यांनी असं मेन्शन केलं आहे आणि ते फार महत्त्वाचं आहे. कदाचित पहिल्यांदाच ते येतं आहे, कुठल्या पातळीवरती ते सबमिट केलं आहे, कोणाला त्यांनी कळवलेलं आहे काही माहिती नाही. पण त्याच पिटिशनमध्ये ते असं म्हणतात फर्दर मोर इट इज कॉमन नॉलेज म्हणजे हे सर्व सामान्यांना माहिती आहे दॅट द करंट गव्हर्नमेंट इन द स्टेट ऑफ महाराष्ट्र लेड बाय द महाविकास आघाडी alliance has lost the majority in the house as 38 of the members of the Shiva Sena legislative party have withdrawn their support, thus bringing it below the majority in the house. हे सगळ्यांना माहिती पण तुम्ही विड्रॉन कधी केलं आहे, कधी तुम्ही पाठिंबा काढून घेतला आहे ह्याच्यात ते असं म्हणतात हे सगळ्यांना माहिती की त्यांनी पाठिंबा काढून घेतला आहे. हावेवर द MUA गव्हर्नमेंट कंटिन्यूज टू मिसयूज द ऑफिस ऑफ द डेप्युटी स्पीकर टू इन्शुअर दॅट दे रिमेन इन द पॉवर बाय व्हॉट्सएव्हर मीन्स नेसेसरी. हे जोपर्यंत म्हणजे आता इथे थोडंसं आपलं मत पण द्यायला हरकत नाही, इथे जोपर्यंत हा कागद माध्यमाच्या समोरही पुढे येत नाही की कुठल्या पातळीवरती या 38 लोकांनी या सरकारचा पाठिंबा काढून घेतला आहे त्याबद्दल ते आल्याशिवाय ठामपणे असं म्हणता येणार नाही की या बंडखोरांनी या सरकारचा पाठिंबा काढून घेतला आहे किंवा शिंदे गटानं काढून घेतला आहे. पण आपल्या याचिकेमध्ये ते म्हणतात की हे कॉमन नॉलेज आहे आणि की या 38 लोकांनी या सरकारचा पाठिंबा काढून घेतला आहे, पण तो कशाच्या पातळीवरती काढून घेतला आहे, कोणाला कळवलं वगैरे आय डोंट नो. ह्याच्यात तर ते लिहिले इट इज सबमिटेड दॅट नॉट ओनली द सेक्युरिटी of our families and relatives have been compromised by removing the security personnel, but also there is an ongoing agenda wherein various leaders of the MUA government are instigating the cadres of their respective parties to take up a violence to further intimidate us, which is evident from the media reports published on 23rd June at various print and digital publications, wherein Mr. संजय राऊत पहिल्यांदा एका नेत्याचं त्यांनी नाव घेतलं की हे नेते हे आमच्या कुटुंबियांच्या विरोधामध्ये आणि आमच्या विरोधामध्ये
काही समाज घटकांना त्यांनी आपल्या हात म्हणजे व्हायलन्स हातामध्ये करावा किंवा व्हायलन्स करावा, आपण ज्याला म्हणू की कायद्याच्या चौकटीत न बसणाऱ्या गोष्टी त्यांनी कराव्यात अशा पद्धतीचं ते इन्स्टिगेट करतायत. Mr. Sanjay Raut threatened the petitioners and the other members by stating that he would make it difficult for MLAs who have left to return to Maharashtra and move around in the state of Maharashtra. The relevant part of an interview given by Mr. Sanjay Raut is extracted herein. Let all the MLAs come to the floor of the house. We will see then these MLAs who have left, they will find it difficult to return and move around in Maharashtra. Available Sena Sanjay Raut to rebel led by Eknath Shinde. You merge with BJP party to ours. NDTVची जी यूट्यूबवरची जी लिंक आहे फार व्यवस्थित केलं त्यांनी. म्हणजे जे प्रादेशिक माध्यम आहे त्याच्यापेक्षा राष्ट्रीय माध्यमाची एक लिंक त्यांनी दिली. NDTVची एक लिंक आहे की जी या पिटिशनमध्ये त्यांनी जोडली. त्यात असं सांगितलं की श्री संजय राऊत हे आमच्या विरोधामध्ये काही कार्यकर्त्यांना उचकवत आहेत किंवा त्याच्यामुळे आमच्या कुटुंबियांची जी सुरक्षा ती धोक्यात आलेली आहे. द इम्पॅक्ट ऑफ these स्टेटमेंट्स was borne out. Two of our members, as their offices were vandalized by the cadres of Shiva Sena merely after hours of withdrawing the security from MLAs. इथे ते असं म्हणतात की आमच्या कुटुंबियाची सुरक्षा व्यवस्था काढून घेतल्यानंतर आमच्या 2 आमदारांच्या कार्यालयावरती हल्ले झालेले आहेत. हेन्स द प्रेझेंट रिट पिटिशन. म्हणजे याच्यामध्ये रिट पिटिशन त्यांनी केली. लिस्ट ऑफ द डेट्स त्यांनी दिलीत. 21/10/2019 इलेक्शन ऑफ द 14th महाराष्ट्र लेजिस्लेटिव्ह असेंब्ली वेअर हेल्ड फॉर 288 सीट्स इन द असेंब्ली. 24/10 असं झालं की रिझल्ट ऑफ द 14th महाराष्ट्र लेजिस्लेटिव्ह असेंब्ली वेअर डिक्लेअर वेअर इन BJP गॉट द लार्जेस्ट नंबर ऑफ द सीट्स इन द असेंब्ली. त्याच्यानंतर 31/10 मिस्टर एकनाथ शिंदे वॉज अपॉइंटेड ॲज अ ग्रुप ऑफ लीडर ऑफ शिवसेना लेजिस्लेटिव्ह पार्टी. 10/11/2019 सिन्स नो सिंगल पार्टी सेक्युअर्ड absolute majority, the honorable governor of the respondent number 1 state asked Shivasena if they are willing to form government in the state. नोव्हेंबर 2019 मध्ये महाविकास आघाडी 3 पक्ष मिळून सत्तेवरती आले. 2/12/2019 नाना पटोले वॉज इलेक्टेड ॲज अ स्पीकर ऑफ द महाराष्ट्र लेजिस्लेटिव्ह असेंब्ली. 14 मार्च 2020 नरहरी झिरवळ वॉज इलेक्टेड ॲज अ डेप्युटी स्पीकर ऑफ द असेंब्ली. 5 फेब्रुवारी 2021 मिस्टर नाना पटोले रिझाईन. 2021-22 मध्ये ड्युरिंग द कोर्स ऑफ टाईम देर वॉज अ ग्रेट डिससॅटिस्फॅक्शन. त्याच्याबद्दल आपण चर्चाच करायला नको कारण त्याच्यात सगळेच मुद्दे आहेत. त्याच्यामध्ये त्यांनी बाळासाहेब ठाकरे यांची आयडिओलॉजी त्यांनी काढून मान्य नाही केली उद्धव ठाकरे यांनी. त्याच्यानंतर जे काही घोटाळे वगैरे झाले त्याचा सगळ्याचा संदर्भ दिला आहे. 21 जून 2022 थ्रू द मीडिया रिपोर्ट्स इट केम टू नॉलेज ऑफ पिटिशनर अँड अदर्स लीडर्स ऑफ शिवसेना लेजिस्लेटिव्ह पार्टी दॅट ओनली 24 out of 55 MLAs of the Shiva Sena legislative party attended an unauthorized meeting and passed a resolution. Okay. 21/6/2022 34 MLAs of the Shiva Sena legislative party including a few other independent MLAs supporting them passed a resolution reaffirming that Mr. Eknath Shinde who was appointed as a group leader of Shiva Sena legislative party हे त्यांनी अपॉइंट केले. 21/6 34 जणांनी जे आहे ते काय काय केलं म्हणजे ह्याचा त्यांनी पूर्ण क्रोनॉलॉजी दिली की कुठे काय घडलं, कशा पद्धतीनं घडलं, कोणी काय केलं. पिटिशनर वाईट डेटेड सुनील प्रभू ज्याचा सगळा संदर्भ आपण आता सांगितलेला आहे. आणि त्याच्यामध्ये मग ही सिव्हिल रिट पिटिशन. आता ही माझ्या हातामध्ये ॲक्च्युली पिटिशन जिथून सुरू झाली हे सिनॉप्सिस आणि पिटिशन. त्याच्यामध्ये इन द मॅटर ऑफ श्री एकनाथ संभाजीराव शिंदे हे पिटिशनर आहे. वर्सेस कुणाच्या विरोधात आहे? डेप्युटी स्पीकर महाराष्ट्र स्टेट लेजिस्लेटिव्ह असेंब्ली, सेक्रेटरी महाराष्ट्र स्टेट लेजिस्लेटिव्ह असेंब्ली दुसरे वर्सेस. तिसरे कोण आहेत? स्टेट ऑफ महाराष्ट्र थ्रू चीफ सेक्रेटरी. चौथे आहेत मिस्टर अजय चौधरी आणि 5वे आहेत श्री सुनील प्रभू. ह्या 5 जणांना श्री एकनाथ शिंदे यांनी पिटिशनमध्ये आणलेलं आहे. 6वे जे आहे ते युनियन ऑफ इंडिया आहे म्हणजे ज्यांच्या विरोधामध्ये ही पिटिशन आहे ते 6वं केंद्र सरकार म्हणजे युनियन ऑफ इंडिया. 7वं जे आहे ते डायरेक्टर जनरल ऑफ पोलीस महाराष्ट्र. आणि मग खूप सारे तपशील आहेत त्याच्यामध्ये ही जी 167 पानं टोटल आहेत पिटिशनची. त्याच्यामध्ये खूप सारे तपशील काय काय घडलं, कसं दिलं, कुणाला दिलं, काय कळवलं त्याच्याबद्दलचं एक आहे. याच्यामध्ये मला एक दिसलं की राज्यपालांनी 25 तारखेला हे पत्र दिलेलं आहे की ज्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की या सगळ्या आमदारांना ही सुरक्षा पुरवा. पण ते जे पत्र आहे त्याच्यानंतर जी काही सुरक्षा व्यवस्था होती ती गेलेली नाही, त्यांना दिली गेलेली नाही. आणि म्हणून मग ते पत्र हे त्यांनी बहुतेक केंद्र सरकारला पाठवलेलं आहे. हे भगतसिंग कोश्यारी यांचं पत्र आहे 25 जूनचं. मला वाटतं माध्यमात हेही पहिल्यांदाच येत आहे. हे पत्र आहे 25 जूनचं की ज्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे आय हॅव रिसिव्ड अ रिप्रेझेंटेशन कॉपी डेटेड 21 जून. म्हणजे त्याच दिवशी त्यांनी काम लगेच ऑर्डर पास केली भगतसिंग कोश्यारी यांनी. फ्रॉम 38 MLAs ऑफ द शिवसेना, 2 MLAs ऑफ
Prahar Janashakti Party and 7 independent MLAs, stating that the police security of their families has been illegally and unlawfully withdrawn. I have already issued directions to the state police to provide adequate police protection to the MLAs, their families and homes on the immediate basis. म्हणजे 25 तारखेचं माननीय राज्यपालांचं जे पत्र आहे ते पत्र त्यांनी आपल्या पिटिशनमध्ये जोडलेलं आहे भगतसिंह कोश्यारी यांनी, आणि त्यांनी ते कोणाला पाठवलं आहे तर चीफ सेक्रेटरी श्री मनुकुमार श्रीवास्तव, चीफ सेक्रेटरी टू द गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र, ती एक कॉपी बघू. त्याच्यानंतर श्री आनंद लिमये, ॲडिशनल चीफ सेक्रेटरी टू द गव्हर्नमेंट ऑफ, हे खूप कायद्याचे कस लागणार आहे सगळ्यांचा, पत्रकारांचाही लागणार आहे की हे समजून घेण्याचं, कारण वी आर नॉट अ लिगल एक्सपर्ट. पण त्याच्यामध्ये अजय कुमार भल्ला, होम सेक्रेटरी, या सगळ्यांना जे पत्र राजभवनातनं इश्यू झालेलं आहे त्या सगळ्या पत्राची प्रत हे रजनीश सेठ, डायरेक्टर जनरल ऑफ पोलीस, त्यांची कॉपी आहे. संजय पांडे, कमिशनर ऑफ पोलीस, हे 25 तारखेला श्री राज्यपालांनी जे काही दिलेलं आहे त्या पत्राची ही कॉपी आहे. आणि त्या पत्रामध्ये त्यांच्या कुटुंबियांना का सुरक्षा व्यवस्था देणं गरजेचं आहे अशा सगळ्या गोष्टी इथे आहेत. सो थांबूया आपण इथे. बघा कायद्याच्या पातळीवरती काय काय गोष्टी घेऊन श्री एकनाथ शिंदे यांचा गट तिथे गेलेला आहे ते एकदा आपण ब्रीफमध्ये सांगूया. पहिलं त्यांचं असं म्हणणं आहे की इथे सदनाला अध्यक्ष नाहीत, उपाध्यक्ष आहेत, त्यांना पूर्णपणे अधिकार नाहीत निर्णय घेण्याचे. यांच्या विरोधामध्ये एक आम्ही 34 आमदारांनी मिळून 21 तारखेला अविश्वासाच्या प्रस्तावाची नोटीस दिलेली आहे, त्याच्यावरती अद्याप कारवाई झालेली नाही. दरम्यानच्या काळामध्ये आम्हाला डिस्क्वालिफाईड करण्याच्या संदर्भात माननीय उपाध्यक्षाने एक नोटीस बजावली, ज्याचा काळ हा 7 दिवसाचा असायला हवा होता, पण आम्हाला 48 तासामध्ये उत्तर द्यायला सांगितलं. मध्येच शिवसेना प्रमुखांनी श्री चौधरी यांची जी नियुक्ती केली गटनेता म्हणून आणि प्रतोद म्हणून श्री सुनील प्रभू यांची जी नियुक्ती केली त्याला मात्र उपाध्यक्षांनी मान्यता दिली, याच्यावरती त्यांचा आक्षेप आहे. ते पुढं असं म्हणतात की लॉ अँड ऑर्डर सिच्युएशन क्रिएट होईल अशी वक्तव्य महाविकास आघाडीतली नेते मंडळी करतायत. विशेषतः श्री संजय राऊत यांचा एक स्पेसिफिक कोट त्यांनी माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या समोर उपस्थित केलेला आहे. शेड्यूल 10 प्रमाणे डिस्क्वालिफिकेशनची नियमावली काय आहे, आम्ही व्हॉलंटरीली हे सदस्यत्व सोडलेलं नाही आहे. आणि ऑक्सफर्ड डिक्शनरीचा त्यांनी इथे उपयोग केला आहे की व्हॉलंटरीली सदस्यत्व सोडणं याचा कायद्यामध्ये पूर्णपणे उहापोह केलेला नाही आहे, पण त्याच्यामध्ये जे आहे ऑक्सफर्ड डिक्शनरीमध्ये त्याच्या मिनिंगचा आधार आणि रवी नायर यांच्या संदर्भातलं जे एक सर्वोच्च न्यायालयाचं जजमेंट होतं त्याचा आधार घेऊन नेमकं कुणाला म्हणायचं की त्यांनी व्हॉलंटरीली सदस्यत्व सोडलेलं आहे. म्हणजे डिस्क्वालिफिकेशनमध्ये काय आहे, व्हॉलंटरीली सदस्यत्व सोडणं, पक्षाच्या विरोधामध्ये कारवाई करणं किंवा मग अशी गोष्ट करणं की जी पक्षानं बजावलेल्या सांगितलेल्या मुद्द्याच्या विरोधातली आहे. तर तिसरा मुद्दा असं आहे की सेपरेट तुम्ही म्हणजे याला अँटी डिफेक्शन लॉ केव्हा लागू होत नाही, 2/3 मेजॉरिटीने जर लोक बाहेर पडले त्यांनी स्वतःचा गट फॉर्म केला आणि त्या गटाला मान्यता घेतली तर या सगळ्या मुद्द्यांना घेऊन श्री एकनाथ शिंदे यांचा गट की ज्याच्या विरोधामध्ये 7 जणांच्या विरोधामध्ये त्यांनी पिटिशन फाईल केलेली आहे, ज्याच्यावरती आता सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी सुरू आहे. सो थांबवा आपण इथे. मूळ पिटिशन काय आहे ती आपण समजून घेतली, जसा डिफेन्स समोर येईल तो डिफेन्स काय आहे तोही आपण महाराष्ट्राला समजावून सांगू. माझ्या मते हा क्रुशियल काळ आहे, तो प्रत्येक अंगाने समजून घेण्याचा काळ आहे. राजकारण बाजूला ठेवून आपले पक्षीय अँगल बाजूला ठेवून जर ऑब्जेक्टिव्हली आपण याच्याकडे बघत राहिलो तर आपल्याला खूप साऱ्या कायद्याच्या गोष्टीसुद्धा समजून येतील. थांबूया आपण इथे. एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट.